तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बीडी टेक मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुमच्या नावाची रिंगटोन कशी सेट करायची आणि ते पण एका क्लिकमध्ये. तर मित्रांनो, चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबून ऑलवर नक्की प्रेस करा. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, रिंगटोन बनवण्यासाठी तुम्हाला एक ॲप इन्स्टॉल करायचं आहे. तर प्ले स्टोअरवरती केल्यावर तुम्हाला मित्रांनो इथे सर्च करायचं आहे नेम रिंगटोन सर्च करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो नेम रिंगटोन सर्च केल्यानंतर नेम रिंगटोन मेकर हे ॲप इन्स्टॉल करायचं आहे. माझ्या फोनमध्ये ऑलरेडी आहेच ते. इथे लोगो नीट बघून घ्या मित्रांनो, बऱ्याचदा चुकीचं ॲप इन्स्टॉल करतात लोक. तर मित्रांनो इथून ओपन करायचं आहे ॲप इन्स्टॉल केल्यानंतर. तर मित्रांनो ॲप ओपन झाल्यानंतर असा इंटरफेस येईल. त्यानंतर मित्रांनो इथे क्लिक करायचं आहे तुम्हाला क्रिएट युअर नेम रिंगटोन यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो इथं इंटर युअर नेम 3 स्टेप दिलेले आहे. त्यापैकी पहिली स्टेप आहे इंटर युअर नेम. इथे तुमचं नाव टाकायचं आहे, तुम्हाला ज्या नावाने रिंगटोन सेट करायची ती. मी टाकतो, माझ्या मित्राचं नाव टाकतो मी. त्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला प्लीज पिकअप द कॉल हे 1 नंबरचं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तिसरी स्टेप आहे मित्रांनो, म्हणजे बॅकग्राऊंडला म्युझिक कोणतं घ्यायचं तुम्हाला, अलार्म, आयफोन रिंगटोन, थीम म्युझिक, रोमॅन्टिक, मेसेज टोन, फोन बेल. तर मित्रांनो आयफोन रिंगटोनवर क्लिक करतो मी आणि त्यानंतर मित्रांनो मेक रिंगटोनवर क्लिक करायचं. तर मित्रांनो तुमची रिंगटोन तयार झालेली आहे. मी तुम्हाला एकदा ऐकायला लावतो माझी रिंगटोन, बघा ऐका. Please pick up the call. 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 तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही तुमची रिंगटोन बनवू शकता. त्यानंतर मित्रांनो डाउनलोड करण्यासाठी डाउनलोड MP3 वर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर ऑलवर क्लिक करून ही रिंगटोन तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होईल. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.